दादा आता लागीवर पाऊस अरे याची पहिली क्लास पाऊस पडला 1 महिना पडलो पाऊस पडतो थोडं अशी रस्ता केन्ना आयलो ना ते मानबड लागला नाही आयले पहिले मोठा फरक बरं आहे ते हांगा पावतो कितें हें ना गाडो ना गेलो त्या गाडयो आमकां फोन केला केल्या ओंकारा अजून नाका अजून चल म्हणून वर नानाने बॉल म्हण घेऊन गेला नाही त्याला बांधून गेले माझ्या